निमोनिया, ऑक्सीजन लेवल कमी होणे, दम लागणे, लंग फायब्रोसिस इत्यादीवर तत्काळ प्रभावी ठरलेली वैद्य आबासाहेब रणदिवे यांची एफडीए मान्यता प्राप्त अमृतादी कॅप्सूल्स। सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। ह्या दोन विषय आहेत। जो कोणी व्यक्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून नाही तर व्यक्तिगत जर भगव्या ध्वजाच्या बाबतीत अशी खोटी बातमी लोकांमध्ये पसरत असेल तर मला असं वाटतं त्या व्यक्तीला लाज वाटली पाहिजे। राहिला प्रश्न कारखान्याचा, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तिथे असणाऱ्या शेतकऱ्याचा ऊस। आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत की तिथे असणारा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतामध्ये उभा राहणार नाही। हा कारखाना कसा चालू होईल यासाठी आपल्या सगळ्यांचेच प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत। पण शेवटी राहिला प्रश्न शेतकऱ्याचा, शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीने अन्याय हा करून दिला जाणार नाही। इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आम्ही पोटतिरकीने त्या ठिकाणी म्हणत होतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला नाही तर आमच्या कुटुंबातली कुठल्याही व्यक्तीला हा कारखाना व्यक्तिगतरित्या चालवण्यामध्ये इच्छा नव्हती। शेवटी हा कारखाना लोकांचा आहे, तो लोकांकडेच राहिला पाहिजे। पण आज अडचण असली तरी शेतकऱ्याला कुठलीही अडचण येऊन देणार नाही असा शब्द हा त्यावेळेस आमच्या सर्व नेत्यांनी दिला आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी इथं हा शब्द त्या ठिकाणी देत आहे। पण दादा, शिखर बँकेने तर हात वर केलेत, मग पर्याय काय? आता पर्याय हा आपल्याला काढावा लागेल। शेवटी RBI हा त्याच्यावर नियम फार कडक आहेत आणि त्याच्याचबरोबर आपल्याला शिखर बँकेकडनं द्यायचं असेल तर RBIचे पण नियम त्या ठिकाणी पाळावे लागतील आणि ते नियम कडक असल्यामुळे अनेक अडचणी त्या ठिकाणी येत आहेत। पण तरीसुद्धा ऊस आपल्याला इतर जे काय खाजगी कॉपरेटिव्ह आसपासचे सोलापूरचे कारखाने जे आहेत त्याला हा ऊस जाता येईल का? आणि अजून हा कारखाना चालू व्हायला अजून वेळ गेलेला नाही, महिना आहे, त्यामुळे तिथे असणारे बोर्ड प्रयत्न करतच आहेत। मला जे कळते अशा प्रकारच्या अनेक बैठकी सरकारमध्ये झालेल्या आहेत। पण शेवटी RBIचा प्रश्न आणि RBI आपल्या सरकारच्या अंतर्गत येत नसल्यामुळे थोड्या अडचणी आहेत। पण शेवटी प्रयत्न हे चालू आहे एवढंच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो। रिस्ट्रक्चर करता येईल, पण राज्य बँकेला कर्ज देणार आणि पवार साहेबांबरोबर परवा दिवशी मीटिंग झाली त्यामुळे साहेबांनी सुचवलं की तुम्ही चालू करा संचालक मंडळात किंवा इतर कोणाला तरी चालवायला द्या। चालवायला द्यायचा विषय आला तर बारामती अग्रो शेतकऱ्यांसाठी विठ्ठल चालवणार नाही चालवणार एवढंच या ठिकाणी सांग। बरं दादा, एक शेवटचा प्रश्न माझा की आरोप तर होणारच आहेत कारखान्यावर, जोपर्यंत त्यांचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आरोप होणारच आहेत। मग चेअरमन साहेबांनी बाहेर पडून लोकांच्या प्रश्नाची उत्तरं आणि त्यांच्या शंकांचं समाधान करायला हवं का नको? हे असं मी नाही, कुठलाही व्यक्ती असलो कसंही इलेक्शन झालं त्याच्यामध्ये विजय झाला नाही तर आपण त्याच्यामध्ये हार पत्करावी लागली। लोकांमध्ये असताना लोकांमध्ये जावं लागतंच, लोकांचे प्रश्न हे समजून घ्यावे लागतातच। त्यामुळे कुठलीही व्यक्ती, तो मी असू, किती मोठा नेता असला, लहान एखादा नेता असला, तर एक साधा कार्यकर्ता असला, लोकांमध्येच राहावं लागतं, लोकांचे प्रश्न